77वी जत्रोत्सव आहे आम्ही साजरो करतात. आमचं आजोबा म्हटल्यार सगळं आमच्या गोवा बॉर्डरीर पडटा ही आमचे देवस्थान. त्याच्या खातीर आमचे गोंयांत तशें सिंधुदुर्गान खूब फेमस आसा. लोकांच्या हाकेक पावणारो असो आमचो हो आजोबा आनी नवसाक पावणारो म्हणून सारको फामाद आसा आपलो आजोबा. देवाक घडान दिवन आपले नवस मागतात. घड दिवन आपले नवस फेडून येतात कितकेशे लोक, हजारांनी लोक जात्रेक हे येतात. हरशीपणान आसतातच आसतात, पूण हजारांनी ह्या दिसाक सिंधुदुर्ग तशें गोंयाच्या सगळ्या कॉर्नरांसून लोक येतात. ह्या देवाची खूब किर्ती आसा. देव हाकेक पावणारो आसा, सगळ्यांक नवसाक पावणारो असो देव आजोबा आसा आमचो. धन्यवाद. आजोबाच्या आमच्या ठिकाण खडाप आजोबाचा तुमकां दिसचे ना, पण आमच्या आजोबाचे खडाप आसा. एकाक आमी आजोबाचें स्थान म्हणून आमी मानतात. म्हटल्यार आजोबाची पादुका आसत. जे म्हणटात की ते पादुका घालून रातचे राखणदार गिरी करतात, राखण करतात, आमचें रक्षण करून आपली फेरी मारतात. झाडो आसा, झाडो आपले आनी आपली भरपूर घेवन आपले ते आपल्या गांवाचे रक्षण करून ते भोंवतात. अशें आमच्या जाणट्या लोकांनी जाणीव घेतलेली आसा. तांकां बऱ्याच बरे एक्सपिरियन्स आशिल्लो आसा. म्हणून तो सगळ्यांचो राखणदार आणि हाकेक पावणारो आणि नवसाक पावणारो असो आमचो आजोबा देव आसा. आज आजोबा आमचे हजारांनी भाविक इथं उपस्थित होतात आणि प्रत्येकाची आजोबा इच्छा पूर्ण करतात. त्या लोक आपल्या अनुभवनीप्रमाणे घर घेऊन येते आणि तो नवसाचं घर ते सगळे भेट करून त्यांची इच्छा पहिले पूर्ण करतात. त्यात देवाचं नवस येते फोडून भेट करून त्यांचा यशाच होईल. त्याचप्रमाणे त्यांनी मनोकामना प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते. त्याचप्रमाणे आजोबा ज्या तऱ्हेने फक्त अडीअडचण आहे ते सगळे दूर करून आज त्या संकटात मात करून आजोबा त्यांना पूर्ण कार्य करून त्यांना यश देतात. आज ह्या भक्ताच्या देव आहे. आज आजोबा भयंकर चमत्कार आहे. त्या चमत्कारात आज आजोबा संबंध जग प्रसिद्ध झाला. त्या प्रसिद्ध आजोबा ज्या ठिकाणी त्यांच्यानी शब्द घातलेले आहे त्या ठिकाणी आजोबाचं धावं केलं. त्या धावेप्रमाणे सगळे पावन करून आज त्या लेखांची इच्छा पहिले पूर्ण करतो. यशाचं अशी त्याच्यातून 6 इच्छा पूर्ण करून बरं.